रात्रीचा? रातचा अनुभव चांगला मस्त झाला. रस्त्यावर गारठून मिळलो. हेलो एंड वेलकम फ्रेंड्स, एक नए वीडियो में मैं आपका स्वागत करता हूं. आज हम जा रहे हैं आदर की जो मेरे मामा का गांव है. इस व्लॉग में हम करने वाले हैं नाइट कैंपिंग और हमारा साथ देंगे मामा योगेश और मेरे नाना जिनकी उम्र 80 साल से भी ऊपर है. तो बहुत सारा मज़ा आने वाला है और पहली बार हम करने वाले हैं नाइट कैंपिंग. सो आई एम सो एक्साइटेड. ये जो डिस्टेंस है लोनन से लेकर आदरकी तक, वो डिस्टेंस लगभग 20 किलोमीटर्स का है. और बचपन में ये डिस्टेंस हम साइकिल पे कवर किया करते थे. वो भी क्या दिन थे. आज आपण प्रयत्न करणार आहोत की कॅम्पिंग पण आपली सक्सेसफुल होईल, पण डिपेंडिंग ऑन वेदर. आज बघितलं वेदर फोरकास्ट तर एवढं काही पावसाची शक्यता नाही. बघूया, त्याच्यानुसार आपले प्लॅन ठरतील. पण मजा येणार आहे, एक ऑफ डे आहे आज. आणि आम्हाला पण सुट्टी, योगेशला पण सुट्टी आहे. छोट्या छोट्या गोष्टी तर मजा असते, बाकी काय बोलायचं. पण लाईफ आजकाल तर दोस्तों, अब हम जिस गांव से जा रहे हैं उस गांव का नाम है चवानवाड़ी. और चवानवाड़ी एक छोटा सा गांव है, लेकिन देखा जाए तो अभी इस गांव में भी बहुत सारी डेवलपमेंट हो रही है. दोस्तों, मैं आपको ज़्यादा बोर नहीं करना चाहता था, इसलिए मैं सारे गांव को कवर नहीं किया. लेकिन मैं आपको बता दूँ कि चवानवाड़ी के बाद आता है अरड़ गाँव, फिर उसके बाद आता है हिंगन गाँव, और उसके बाद एक छोटा गाँव आता है, और उसके बाद आती है आदरकी. तो कुछ ऐसी ट्रैवलिंग हिस्ट्री थी अब तक की हमारी. दोस्तों, अगर बात करें आदरकी की, तो आदरकी से मेरे बहुत सारी चाइल्डहुड यादें जुड़ी हुई हैं. क्योंकि समर हॉलीडेज में हम यही आया करते थे और बहुत मज़ा आता था, कभी खेतों में, कभी स्विमिंग करने, कभी एक्सरसाइज करने. तो उन यादों को मैं अभी फिर से हम क्या कह सकते हैं, फिर से जीने वाला हूँ, क्योंकि बहुत दिनों बाद मैं आदरकी जा रहा हूँ. फाइनली दोस्तों, हम एंटर कर रहे हैं आदरकी में. अगर आदरकी की एक खासियत के बारे में बताएं तो यहाँ की जो स्थानिक स्वराज्य संस्था है, यानी कि हम कह सकते हैं कि ग्राम पंचायत है, वो बहुत ही स्ट्रांग है. और उसका जो बेनिफिट है दोस्तों, यहाँ के लोगों को पूरा मिलता है. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलोय रानामध्ये. आणि आज रानामध्ये आपण करणार आहोत राडा, कारण आज आपण खूप रिलॅक्स आहोत. आणि रिलॅक्स असलं पण शकता आता आम्हाला मला मदत करायची, पण थोडंसं इंट्रो करावा इथे म्हणलं त्याच्यामुळे. तर आज आपण रात्री इथेच कॅम्पिंग करणार आहोत. आणि मी तुमच्याशी शेअर करणार आहेत या ठिकाणाशी किंवा या राहण्याशी ज्या गोष्टी आमच्या जोडलेल्या गेलेल्या आहेत, ज्या आठवणी आहेत आमच्या, त्या मी तुमच्याशी शेअर करील. आणि चला, ह्या इंट्रोनंतर आता आपल्याला टेंट लावायचं आहे, त्याच्यानंतर बऱ्याचशा गोष्टी करायच्या आहेत, जेवणसुद्धा बनवायचं आहे, त्याच्यामुळे एवढा वेळ नाही. तर मित्रांनो, माझ्या आजोबांचं वय आहे 84 रनिंग. आजोबा, तुम्हाला काय म्हणायचं आहे? काय नाही, चांगले दिसते पोरं करते, जे आपला बसली त्याच्या बस सांगत असं करा तसं करा, तिकडे दगड शिवा, तिकडे हे करा, चाललंय आपलं चांगले झालंय. आता कम्प्लीट झालंय, आता मी आपलं हे बसून त्यांना फक्त सांगतो. मार्गदर्शन करताय आम्हाला तुम्ही. टेंट बांधताना काय गंमत झाली रे? टेंट बांधताना गंमत म्हणजे ते सेटिंग सापडत नव्हतं. हा ना, प्लस मायनस काय आहे त्याच्यामध्ये, दीड तास गेला. ठीक आहे, नंतर देर आहे, दुरुस्त बरं वाटायला लागले. हा दोस्तों, जैसा कि आप देख सकते हैं, कुछ इस तरह हमने अपने टेंट को सेटअप किया है. जब मैंने इसे अमेजोन से मंगाया था तो मैंने इसे सेटअप करके नहीं देखा था, वो गलती हो गई मुझसे. मैंने सीधा यहाँ आकर इसे सेटअप करने की कोशिश की और थोड़ी परेशानी. हि जी शेती दिसत आहे तुम्हाला, ही आहे ज्वारीची शेती. आणि तुम्हाला मी सांगतो की तुम्हाला जिथपर्यंत पुढे दिसत आहे तिथपर्यंत सगळी जागा जी आहे ना, ती आपलीच आहे, म्हणजे आमच्या मामाची. आणि या साईडला पण जिथपर्यंत तुम्हाला दिसत आहे तिथपर्यंत सगळी जागा मामाचीच आहे. मित्रांनो, अशा प्रकारे आज रात्रीच्या जेवणाची तयारी चालू आहे. आणि आज आहे नॉनव्हेज.
मग मामा काय म्हणतोस, कसा आहे अनुभव? अनुभव शेतातलं जेवण एक नंबर खतरनाक अनुभव आहे. मेहनत केली आपण जेवण, मेहनत पण केली आहे, सगळं आम्ही स्वतः बनवलंय. असा अनुभव आयुष्यात कुणीही कुठं देऊ शकत नाही. मित्रांनो, बाहेरून असं काही नजारा दिसत आहे ते, आणि आजोबा आमच्या आज झोपलेले आहेत. हा आहे आमचा छोटासा टेंट. दिसणार की त्यांना? रात्री आम्ही, मी, आजोबा आणि मामा असे आम्ही तिघे जण या टेंट मध्ये झोपणार आहोत आणि कॅम्पिंग करणार आहोत. आजोबा झोपला काय? या प्रकारे मामाचं आणि योगेशचं आगमन झालेलं आहे. ऍक्च्युली पाणी संपलं होतं आमचं, त्याच्यामुळे हे पाण्याचं कॅन आणायला गेले होते. मी टाकली मग अशीच माझी सासू. तो दोस्तों, एक नए दिन की नई सुबह में मैं आपका स्वागत करता हूँ. गुड मॉर्निंग. तर मंडळी, एक दौरा करूया म्हणलं ज्वारीचं, कसं पिकालं आहे ते बघूया जरा. मामाने मी सांगितलेल्या इन्स्ट्रक्शननुसार पेरणी केली की नाही ते मला बघायचं आहे जरा. जस्ट जोकिंग, खूप मेहनत लागते, मामा खूप मेहनत घेतो या शेतीवर मला माहीत आहे. आम्ही काय कधीतरी येतो बघायला. शेतकऱ्याची मेहनत शेतकऱ्यालाच माहीत. बऱ्यापैकी चांगली आली मामा ज्वारी. चांगली आली. बरे भाई, काय म्हणतो? नाही, चांगली चाली. बढिया था गुरु. हा चिखल्यातून चालण्याचा अनुभव फक्त शेतातच येऊ शकतो आणि ह्याचं समाधान शब्दांमध्ये व्यक्त करता येत नाही. काय म्हणता मामा? ही आहे, ह्याला काय म्हणतात मामा? ही आहे वडापड. ओके. दिसात बरं येतं का नाही वडापड? हा हा. एक पूर्वेला आणि पश्चिमेला. ओके. एक त्या साईडला आणि एक ह्या साईडला, ती म्हणजे ही. हे दोन्ही पण आपलेच आहेत का? हा, आपलंच आहे. हे कसं होतंय, पाणी हे तलाव भरला की पाणी ह्यात येत आहे ना, त्याच्यामुळे काय करू शकत नाही. परत खूप चांगलं वाटतंय. पाणी इतकं थंड आहे मित्रांनो, काही विचारू नका. आणि जरा स्लिपरी पण आहे, घसरते थोडस. आणि या ठिकाणी एक विहीर आहे मित्रांनो, पाणी बघू शकता. तुडुंबपणे भरलेली ही विहीर आहे कारण यंदा पाऊस पण तसा झालेला आहे आणि ह्या विहिरीला नेहमीच पाणी असतंय. मामा, कसं वाटतंय जुन्या ठिकाणी आल्यानंतर? खूप वर्षानंतर आलोय आपण या ठिकाणी. मी तर येतोयच नेहमी. आपण, तू येतोय पण फक्त राहण्यात येतोय वरती, इकडे खाली नाही. आणि जरा पाऊस बिऊस वाढल्यामुळे विहिरींना पाणी पण भरपूर आलंय. काय काय आठवतं इकडे बघून? आंब्याकडे बघू. सुरपारंब्या लहानपणी आपण खेळत होतो ते आठवतंय. आंबे पाडायचो, कायऱ्या कायऱ्या खायच्या.